बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथील रेणुकादेवी यात्रा महोत्सव सुरू झाला असून सकाळपासून भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. यात्रेचे सर्वात महत्त्वाचे आकर्षण म्हणजे वगदी असून सकाळी परिसरातील 5 ठिकाणावरून ही वगदी निघाली असून या वगदीला लहान मुलांचा लटकावण्याची परंपरा आजही कायम आहे. शेलूद येथील देवीच्या वगदीला पहिले मानाचे स्थान असून जोपर्यंत ही वगदी निघत नाही तोपर्यंत कोणतीही वगदी प्रदक्षिणासाठी निघत नाही. रेणुका देवीच्या मंदिराला 5 प्रदक्षिणा घातल्यावर या वगदी आपल्या ठिकाणावर परत जाऊन समारोप घेतात. यासाठी परिसरातील भाविकांची मोठी गर्दी असते.